सबस्क्राईब करा हे सूरज दादा व्लॉग काय हां का नाव आहे आपल्या सोबत्याच्या नाव सोबत्याच्या ओ शत्रू भाऊ आज नाही ओळखत तो आपल्याला पोचलो म्हणून सांगून द्या आम्ही आज चाललोय शत्रुभाऊच्या लग्नामध्ये जलालच्या गावाला चांगलं निसर्गरम्य गाव आहे आपण आलो आहे जेवण करायसाठी नाणे आपल्या पथड त्याची एक नवीन ट्रिक आपल्याला सापडली आहे रे करून दे बरं याला फाडजो नको ट्रिक करायची आणखी खोल ते लवकर दे ना काहीतरी धन्यवाद धीरे धीरे नवीन ट्रिक आहे हो ना तुला भेटली हा बारापेटी नको करा रे जेवण करा थोड्या वेळानं हा काढलींची फोटो काढली तुमची तर सूरज दादा व्लॉग आला आहे जेवण करायसाठी कुठं मी का नाव आहे सूरज दादा व्लॉग सबस्क्राईब कर यूट्यूब चालवतं का मी नाही चालवत आजकाल लहान पोट्टे पुरं गाव चालवते ह्या चालवतो ह्या यूट्यूब चालवतो यूट्यूब चालवतो ना तर सबस्क्राईब करा हे सूरज दादा व्लॉग काय हां 3 लोक सांगू फक्त पोरा बारासाठीच आहे ते पंक्तीमध्ये बसलो आहे सगळे सीधा माहिती होऊन सीधा लग्नामध्ये लँडिंग वेलकम टू सूरज दादा व्लॉग. आता डायरेक्ट फ्युरल लग्न आणि मग इथं आलो धबधबा पाहायसाठी. केळवधून 5 किलोमीटर दूर आहे आणि हा टिक्का जो आहे हा अष्टगंध आहे लग्नातला.
पोहणे वाला आहे बे तो. वर्षा आरची आली रे. फोटो का